नमस्कार, एमएचबारा न्यूज मध्ये आपण सर्वांचं सहर्ष स्वागत। गेले अनेक दिवस आपण या विषयावर चर्चा करतो आहोत। महाराष्ट्रातली वीज कंत्राटी कामगार हे संपावर जाण्याच्या पवित्र्यात होते। आजपासून त्यांचा, काल रात्री 12 वाजल्यापासून त्यांचा महाराष्ट्रभर संप चालू झालेला आहे। संयुक्त कृती समितीद्वारे सर्व महाराष्ट्रातल्या वीज कंत्राटी कामगार संघटनेच्या सर्व संघटना आपले पक्षीय भेद विसरून एकत्र आलेले आहेत। तब्बल 50,000 आसपास संख्या आहे आणि ही सगळी एकत्र असलेली संख्या मोठ्या प्रमाणावर संपात उतरलेली आहे। यामुळे महाराष्ट्रातलं वीज उद्योग हा अडचणीत आलेला आहे। अनेक ठिकाणी महाराष्ट्रात अंधकार पसरलेला आहे। पुण्यासारख्या शहराच्या बाजूला सुद्धा अनेक ठिकाणी काल संध्याकाळपासून लाईट नाही आहेत। आणि एवढं सगळं असूनही सध्याचं शासन हे लोकसभेच्या मूडमध्ये आहे। शासनाचे सगळे जे मोठे पदाधिकारी आहेत, अजून आचारसंहिता जाहीर झालेली नाही, तरीही या लोकांकडे लक्ष देण्यासाठी सध्याच्या राज्यकर्त्यांना वेळ नाही आहे। आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाचे अध्यक्ष माननीय निलेश जिखरात, या संयुक्त कृती समितीचे अनेक भाग ते स्वतः सांभाळत आहेत। सध्याची स्थिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण त्यांच्याशी कडनं जाणून घेऊयात की सध्या महाराष्ट्रातली वीज कंत्राटी कामगार संघटनेच्या आंदोलनाची स्थिती काय आहे, हे आंदोलन हिंसक पातळीवर जाऊ नये याच्यासाठी शासनानं काय प्रयत्न करत आहे। दिल्लीला जसं शेतकऱ्यांचं आंदोलन पेटलेलं आहे, तसंच महाराष्ट्रातलं हे वीज कंत्राटी कामगार संघाचं आंदोलन पेटलेलं आहे। नमस्कार निलेशजी। नमस्कार। काय आंदोलनाची धग सध्या पेटलेली आहे, सध्याच्या आंदोलनाचं स्टेटस काय? सध्या महाराष्ट्र राज्य वीज कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने हे आंदोलन चालू आहे। राज्यात महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती कंपनीतील सुमारे 38,000 कंत्राटी कर्मचारी या संपामध्ये सहभागी झालेले आहेत। जवळजवळ 90%च्या वरती हा संप आमचा आज यशस्वी झालेला आहे। याबद्दल मी राज्यातील सर्व कंत्राटी कामगारांचे प्रथम मनपूर्वक आभार मानतो, कारण न भूतो न भविष्यती अशी जवळजवळ 30 संघटनांची मिळून संयुक्त कृती समिती स्थापन झालेली आहे आणि या यशामध्ये या सर्व वीज कंत्राटी कामगारांचा वाटा आहे, त्यामुळे त्यांना पहिला मानाचा मुजरा। या ठिकाणी निर्मितीमध्ये आजची माहिती अशी आहे की खापरखेडा येथे 500 मेगावॅटचा संच बंद पडलेला आहे। अनेक ठिकाणी अशी अवस्था येणार आहे। चंद्रपूर झालं, कोराडी झालं, खापरखेडा झालं, एकलरे आहे, भुसावळ दीपनगर आहे, अकोला पारस आहे, या ठिकाणी हळूहळू या वीज निर्मितीवरती परिणाम होणार आहे। वीज निर्मिती केल्यानंतर वीज वहनाचा विषय येतो, त्याही ठिकाणी आमचे कामगार ऍबसेन्स आहेत आणि या ठिकाणी जे काही मुख्य घराघरामध्ये वीज नेणारे आमचे कंत्राटी कामगार आहेत, हे जवळजवळ 24,000 कंत्राटी कर्मचारी आहेत। यांचं रोजच्या दैनंदिन मध्ये वीज महसुलावरती आता प्रचंड फटका बसलेला आहे। वीज महसूल गोळा करण्यासाठी कंत्राटी कामगार हे जीवाचं रान करतात, शिव्या खातात, अपमान सहन करतात, परंतु या शासनासाठी, या वीज कंपन्यांसाठी महसूल गोळा करतात, मात्र यांच्या पगारवाढीसाठी या शासनाला या ठिकाणी वेळ नाहीये। दिनांक 7 फेब्रुवारी रोजी नोटीस देऊन सुद्धा आमच्या प्रशासनाला वेळ नाहीये। या राज्याचे माजी ऊर्जा मंत्री यांनी 9 तारखेला प्रधान सचिव ऊर्जा यांना पत्र दिलं आणि स्वतः प्रधान सचिव यांच्या हातात हे पत्र दिलं, तरी देखील आम्हाला वेळ नाहीये। ही शोकांतिका आहे, हा कंत्राटी कामगारांचा अपमान या शासनाकडून चालू आहे। निश्चितच आमचा रोष हा ऊर्जा मंत्र्यांकडे नक्कीच नाहीये, कारण ऊर्जा मंत्री वेळोवेळी सूचना देत आहेत, परंतु या ठिकाणी प्रशासनातले काही अधिकारी आहेत ते झारीतल्या शुक्राचार्य सारखे आहेत की काय, हा सवाल आहे। आणि हा सवाल देवेंद्रजींनी या ठिकाणी विचारला पाहिजे, देवेंद्रजींनी या ठिकाणी याची चौकशी केली पाहिजे। तुम्ही चांगले निर्णय घेताय, मग इथे अडथळा कोणाचा आहे? लवकरात लवकर मीटिंग नाही झाली, हे आंदोलन चिघळत जाईल, याचा त्रास जनतेला होईल। कुठल्याही कंत्राटी कामगारांना, आम्ही समाजाचे घटक आहोत, कुठल्याही समाज घटकांना या ठिकाणी त्रास देण्याच्या उद्देशाने हे आंदोलन चालू नाहीये। मात्र वर्षानुवर्ष कंत्राटदारांची जी होत असलेली आर्थिक पिळवणूक आहे, आम्हाला देखील आई वडील कुटुंब आहे, आमचं देखील कुटुंब चालवायचंय, आम्हाला देखील आमच्या कुटुंबाचं पालन पोषण करायचंय, आम्हाला देखील हजामजा करायची, हे कधी करणार? या 14,000 आणि 15,000 त्यात कंत्राटदार 3-4 हजार रुपये घेणार, त्यात तुमचे अधिकारी सामील असणार, मग आम्ही जगावं का मारावं? या अशा अवस्थेमध्ये असताना जर ऊर्जा मंत्री महोदय तुम्ही लक्ष नाही दिलं तर या कंत्राटी कामगारांचं आंदोलन पेटेल। सध्या आंदोलनाची स्टेटस काय आहे? पुण्यातल्या काही भागांमध्ये अंधार पसरलेला होता, आंदोलन कधीपासून चालू झालं आणि कुठल्या कुठल्या संघटना या आंदोलनामध्ये आता सहभागी झालेल्या आहेत?
जवळजवळ 30 संघटना या ठिकाणी आहेत. या ऑपरेटरच्या संघटना आहेत, काही लाईनमनच्या संघटना आहेत, काही लीडर्स म्हणजे वीज निर्मिती केंद्रातल्या संघटना आहेत. सर्व प्रकारचे कामगार, अगदी शिपायापासून अगदी एलडीसी युडीसी पर्यंतचे सर्व कंत्राटी कामगार याच्यामध्ये आहेत. पण लाईनमन आणि सबस्टेशन ऑपरेटर नसेल तर त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये कोंडी होती. आणि या सर्व कंत्राटी कामगारांच्या मागण्या आहेत ह्या घेऊन 30 संघटना मिळून एकत्र 17 मागण्या त्या ठिकाणी केलेल्या आहेत. काही पातळीवरती ज्या कंपनीच्या पातळीवरच्या आहेत त्याच्यावरती चर्चा करायला निश्चितच काही हरकत नव्हती, परंतु या ठिकाणी जणू काही आम्हाला आमच्या खिशातून द्यायचंय ही जर का अधिकाऱ्यांची भावना असेल तर ती योग्य दिसत नाहीये. काही प्रश्नांवरती आजही प्रशासन चर्चा करू शकतं. धोरणात्मक निर्णय आहेत ते ऊर्जा मंत्र्यांपर्यंत पोहोचवले पाहिजे आणि वर्षानुवर्ष धोरणात्मक निर्णय पेंडिंग ठेवलेले आहेत, संचालक बोर्डासमोर ते विषय आणलेले नाहीये. नाही ऐका ना, आता आपण आजच्या आंदोलनाची पहिली नोटीस किती तारखेला, आता आंदोलनाचे टप्पे होते ना आपले पहिल्यापासून माझ्या मते. आज जेव्हा महाराष्ट्र अंधकाराच्या दिशेनं चाललेला आहे तर हे ही ज्या आंदोलनाची धग आहे ती जर का हळूहळू पेटायला लागलेली, तर पहिली नोटीस तुम्ही कधी दिली होती, पहिला टप्पा काय होता आणि आतापर्यंत शासनाने तुमच्यापर्यंत अप्रोच कोण झाला आहे का? नक्कीच, या ठिकाणी 7 फेब्रुवारी रोजी आमची पहिली नोटीस गेली. 9 फेब्रुवारीला आमच्या गेट मीटिंग होत्या, द्वारसभा होत्या. संपूर्ण 36 जिल्ह्यामध्ये या द्वारसभा झाल्या. 9 तारखेलाच आम्ही मंत्रालयामध्ये जाऊन प्रधान सचिव ऊर्जा माननीय आभा शुक्ला मॅडम यांना हात जोडून विनंती केली, त्यांना माजी ऊर्जा मंत्री यांचं पत्र दिलं आणि ताबडतोब याच्यामध्ये तोडगा काढा, कारण आंदोलन हे परवडणारं नाही. कामगारांना नाहीये कारण त्यांचं हातावरती पोट आहे, जनतेला नाही कारण वीज सेवा विस्कळीत होऊ शकते. 9 तारखेला आमचा पहिला टप्पा झाला. 14 तारखेला आम्ही कामगार आयुक्तांना त्या ठिकाणी पत्र दिलं. 16 तारखेला आम्ही सर्व जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं. 21 तारखेला आम्ही एक दिवसाचा बंद केला. 5व्या टप्प्यामध्ये 28 आणि 29 फेब्रुवारी रोजी आम्ही 2 दिवसाचं काम बंद आंदोलन केलं. मात्र तरी देखील शासन आणि प्रशासन जाग नाही हे आमचं दुर्दैव म्हणावं लागेल. आता हे तुम्ही किती दिवस काम बंद आंदोलन करण्याचं हाक दिलेली आहे? काल रात्री 12 वाजल्यापासून हे आंदोलन बेमुदत स्वरूपाचं आम्ही सुरू केलेलं आहे. पण मग आता याची तीव्रता कशी कशी वाढत जाईल? आता तर काही ठिकाणी महाराष्ट्र अंधारात गेलेला आहे, पुण्याच्या सारख्या मुख्य शहराचा आजूबाजूचा भाग काही अंधारात गेलेला आहे. आता याची तीव्रता कशी वाढेल आणि शासनाकडनं लवकर होण्यासाठी म्हणून तुम्ही चर्चेची द्वारे खुली ठेवली आहेत का? आमच्याकडनं चर्चेची द्वारे खुली आहेत. आज वीज निर्मितीचे मुख्य औद्योगिक संबंध अधिकारी यांनी आज प्रकाशगड येथे बैठक बोलावली होती, परंतु माझ्या माहितीनुसार ती बैठक निष्फळ ठरलेली आहे. काही प्रश्नांवरती ते सकारात्मक आहेत, परंतु आम्ही या ठिकाणी निर्णय घेऊ शकत नाही असंच त्यांच्याकडनं बोलणं आलं, त्यामुळे आमचे पदाधिकारी हे कृती समितीचे जे गेले होते ते त्या ठिकाणी वरनं परत आपापल्या गावी निघालेले आहेत. लवकरच यामध्ये वरिष्ठ पातळीवरती चर्चा करावी अशी आम्ही पुन्हा विनंती केलेली आहे. कामगार नेते आग्रही आहेत की ही बैठक झाली पाहिजे आणि विशेषतः जर ऊर्जा मंत्री यांनी याच्यामध्ये लक्ष घातलं, माजी ऊर्जा मंत्री लक्ष घालून आहेत, विविध लोकप्रतिनिधी आहेत, आमचे कामगार त्या लोकप्रतिनिधींना भेटतायत, त्या माध्यमातून देखील प्रयत्न चालू आहेत. मात्र प्रशासन कुठेही नमताना सध्या दिसत नाही ही आमची शोकांतिका आहे. नक्कीच काही ठिकाणी वीज पुरवठा विस्कळीत झाला. काल उरळी कांचन मध्ये दुपारी 2 वाजता लाईट गेली, ते आज रात्री 2 वाजता लाईट गेली, ते आज दुपारी 2 वाजेपर्यंत वीज पुरवठा त्या ठिकाणी अजूनही सुरळीत झाला नाही अशी माहिती आहे. विविध ठिकाणी वीज सेवा देण्यामध्ये सर्व कामगार जेव्हा असतात तर तासाभरामध्ये आपले व्यक्ती तिथे पोहोचते आणि वीज सेवा सुरळीत लवकर करते, परंतु हे कामगार नसल्यामुळे महसुलावरती परिणाम झालेला आहे, त्या ठिकाणी वीज सेवा देण्यामध्ये परिणाम झालेला आहे, वीज निर्मितीवरती परिणाम झालेला आहे. साहजिकच याच्यामध्ये ही सर्व यंत्रणा कोलमडण्यासाठी अजून जर का काही दिवस चालू झालं हे आंदोलन, आता मार्च महिना असल्यामुळे रेव्हेन्यू हा महत्वाचा असतो, वीज निर्मिती देखील उकाडा वाढत चाललेला आहे महाराष्ट्रामध्ये. म्हणून सांगतो आम्हाला जनतेची अजिबात गैरसोय करायची नाहीये, परंतु प्रशासनाने काहीतरी ठोस पावलं उचलली पाहिजेत. आडबूट भूमिका प्रशासनाने देखील घेता कामा नये. आम्ही आमचे दरवाजे खुले ठेवलेले आहेत. आम्हाला 1 दिवसाचा वेळ मिळाला, आमचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी बैठकीला येण्यास सदैव तयार आहेत. सगळ्यात महत्वाचं ऊर्जा खात्याचं जे काम आहे ते सध्या ऊर्जा मंत्री आहेत देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीसांकडनं तुम्हाला कुठलाही निरोप, कुठलंही याच्या बाबतचं माहिती किंवा हा विषय देवेंद्र फडणवीसांपर्यंत पोहोचला आहे का, याबद्दल तुमचं काय, तुमच्याकडनं काय अप्रोच करण्याचा प्रयत्न झाला का देवेंद्रजींना? नक्कीच, या ठिकाणी माननीय
देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे अप्रोच झालेला आहे. स्वतः चंद्रपूर सीपीडीएसचे तिथले आमदार मंत्री महोदय सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी देखील त्यांना फोन कॉल केलेला आहे. लवकरच बैठक बोलावतो असं म्हटलेलं आहे. या ठिकाणी मी पुन्हा तेच सांगतोय की माझा आक्षेपच असा आहे की ऊर्जा मंत्री या ठिकाणी सक्षम आहेत, ते निर्णय घेण्यासाठी एकदम सक्षम आहेत, परंतु त्यांच्या सूचनांचं पालन करताना प्रशासन कुठे या ठिकाणी आडवं येते का. मी पुन्हा पुन्हा एकच सांगू इच्छितो की कंत्राटदार आणि काही अधिकाऱ्यांमध्ये लॉबी आहे आणि ह्या लॉबीतून हे जे काही सोन्याचा अंड देणारी कोंबडी आहे ही कापता कामा नये. या कंत्राट कामगारांचं शोषण जर का थांबलं तर काही अधिकाऱ्यांचं काही कंत्राटदारांचं भलामण होणार आहे ते थांबेल. आणि यासाठीच का काही काही यंत्रणा त्या ठिकाणी देवेंद्रजींकडे दिशाभूल करणारी माहिती देत आहेत. या ठिकाणी आम्ही फक्त एकमेव अशी मोठी मागणी केलेली आहे, पगारवाढ तर ही झालीच पाहिजे, कारण आम्ही या कंपनीच्या उन्नतीमध्ये मोठा वाटा आहोत. पगारवाढ ही झालीच पाहिजे. शासनाकडनं किमान वेतन वाढ होईल ती वेगळीच. कालच एक पत्र काढलेलं आहे की विशेष वीज उद्योग हा विशेष उद्योग आहे, त्यामुळे त्याचा दर्जा वेगळा मिळाला पाहिजे. ते कामगार आयुक्त कार्यालयाकडनं होईलच याच्यात शंका नाहीये, परंतु या ठिकाणी आम्हाला पगारवाढ सुद्धा मिळाली पाहिजे, परंतु कंत्राटदार मधला निघून गेला पाहिजे. या ठिकाणी कंत्राटदार अक्षरशः कंत्राटी कामगारांची पिळवणूक करतात, त्याला कामावर लावण्याचे पैसे, त्याला काढण्यासाठीचे पैसे, त्या ठिकाणी त्याच्या पगारातून पैसे, त्यांच्या भविष्य शासकीय संविधानिक देय असलेल्या रकमेचं त्या ठिकाणी संगनमताने अपहार होतो. मी 100% ठामपणे सांगू शकतो की या ठिकाणी अपहार होतो आणि आमचे अधिकारी याच्यामध्ये अनेक अधिकारी याच्यात संगनमत आहे. हे होते निलेशजी खरात. महाराष्ट्रातली तब्बल 50,000 जास्त संख्या असलेली संयुक्त कृती समिती ही आज आंदोलनात उतरलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्र हा अंधारात जाण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे, मात्र प्रशासन आणि राजकीय नेते हे सध्या लोकसभेच्या इलेक्शनच्या निवडणुकीच्या तयारीमध्ये गुंतलेले आहेत. पण याच्या या त्यांच्या त्या अणगुठे भूमिकेमुळे कदाचित उद्या पूर्ण महाराष्ट्र हा अंधारात जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. जसं केंद्रातलं शेतकऱ्यांचं आंदोलन मोठं तीव्र पेटलेलं आहे, त्याचप्रमाणे तीच आंदोलनाची धग ही महाराष्ट्रात पेटते आहे. मात्र शासनाचं आणि प्रशासनाचं चक्क डोळेझाक या आंदोलनाकडे होते आहे. अजूनही सामान्यांना त्याची धग पोचली नाही, पण प्रकरण हाताबाहेर जाण्याच्या आधी शासनाने आणि प्रशासनाने या आंदोलनाकडे लक्ष देण्याची मुख्य गरज आहे. मी विकास माने, MH12 न्यूज पुणे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि ह्या ज्या कामगारांच्या मागण्या आहेत त्या ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत पोहोचतील याच्यासाठी प्रयत्न करा. धन्यवाद. धन्यवाद.